आज आपण पायनॅपल चवीचं स्लाइस केक कसं बनवतो ते बघणार आहोत। एकदम बेकरीवर मिळतं ना तसंच अगदी सॉफ्ट आणि यम्मी असं ह्यो केक आपण घरी बनवू शकता। अगदी नवीन कोण बनवणार असतात ना तरी बनवीत एकदम सोप्या पद्धतीने मी तुमका सांगितलेलं आहे। बनवूक पण सोपं आणि खूप चविष्ट असं ह्यो केक होता बघा। किती सॉफ्ट, हे कट करताना तुमका समजत असाल। ह्यो कट करताना बघा किती इझिली कट होता, एवढं सॉफ्ट ह्यो केक झालेला हा। आणि जर कोण नवीन बनवीत असतात ना तो पण सहजपणे बनवीत, एवढं सॉफ्ट आणि यम्मी असं ह्यो केक मी बनवलेलो हा बघा। किती सॉफ्ट हा केक। आणि ह्यो केक बनवूसाठी ओव्हनची पण गरज नाही आणि एगलेस आपण ह्यो बिना अंड्याचा केक बनवलेलो हा। तर व्हेजिटेरियन लोक आपण खाऊ शकतात। एकदम मस्त असं चविष्ट एगलेस बिना ओव्हन बेकरी स्टाईल पायनॅपल स्लाइस केक तर नक्की बनवा। आणि ह्या आता न्यू इयर आणि क्रिसमस पार्टीमध्ये वगैरे बनवा, सगळेजण तुमची तारीफ करतील। एवढं हे स्लाइस केक टेस्टी लागतं बघा। एकदम सॉफ्ट असा केक तयार झालेलो हा। बघूनच तुमका समजत असाल किती केक सॉफ्ट झालेलो हा। तर घरच्या घरी आपण असं केक बनवू शकता। एकदम सोप्या पद्धतीने मी तुमका स्टेप बाय स्टेप सांगणार आहे। तर तशाच्या तशा तुम्ही स्टेपने हे केक बनवा तर तुमचं पण केक तसंच सॉफ्ट आणि टेस्टी तयार होईल। तर बघूया आता आपण कसं बनवूचं हे मस्त पायनॅपल चवीचं स्लाइस केक। तर आता स्लाइस केक बनवूसाठी मी एका बाउलमध्ये घेणार आहे। हे वितळलेला बटर घेतलेला, बटर थोडा वितळवून घ्यायचा आहे। तर पाव कप आहे मी बटर घेतलेलं। आता मापासाठी तुम्ही घरातलं खायचं तर 1 कप घ्यावा आणि त्यांनी सर्व माप घ्यावा। आणि पाव कप घेतलेला आहे रिफाइंड ऑइल, बिना वासावाला तेल घ्यावायचं आहे, रिफाइंड ऑइल घ्या। आणि अर्धो कप याच्यामध्ये पावडर पिठी साखर घातलेली, म्हणजे साखर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावायची। आणि आता हे मी बीट करूसाठी हे बीटर घेतलेलं आहे, इलेक्ट्रिक बीटर। आता बीटर नसलं तर तुम्ही विस्कर किंवा स्पूनने पण मिक्स करू शकता। फक्त चांगला फेटून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित आपलं केक एकदम फ्लफी होईल। सॉफ्ट आणि फ्लफी केक होण्यासाठी फेटणं खूप गरजेचं आहे। आता हे मी घालते अर्धा कप दही। तर ताजा थंड असं फ्रीजमधला नाही, साधा दही घालायचं आहे रूम टेम्परेचरवरचा। आणि दही घालून पण आता आपण व्यवस्थित फेटून घेऊया। जर तुम्ही अंडी खाणारे असाल तर दह्याऐवजी मग तुम्ही आता हे 2 अंडी फोडून घाला बघा। आता मस्त दही घालून आता फेटून घेतलेलं आम्ही। 2 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचा म्हणजे त्याच्यामध्ये चांगली हवा भरात आणि आपलं केक एकदम सॉफ्ट आणि यम्मी होईल। तर आता मस्त व्यवस्थित फेटून घेतलेलं बघा। जरा इलेक्ट्रिक बीटरने पटकन होतं आणि तुम्ही विस्करने वगैरे करत असाल तर थोडंसं टाईम लागत। तर एक बीट करून झालेला, आता याच्यामध्ये मी घालते 1 कप मैदा चाळून घेतलेलो हा। आणि परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे व्यवस्थित फेटणं खूप गरजेचं आहे आणि चाळून नक्की घ्यावा। मैदा चाळून घ्यावायचं म्हणजे कुठलं गुठळं असेल तर होता नाही आहे, म्हणून एका चांगलं चाळून घ्यावा। आणि आता आपलं व्यवस्थित फेटून झालेला बघा। बघूनच समजत असतात व्यवस्थित फेटल्या गेलेला, कुठल्याही गुठळ्या आतमध्ये रवलेले नाहीत। तर आता हे बीटर काढून घेऊया आणि आता याच्यामध्ये घालूया आपण बेकिंग पावडर। तर हे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा मी बेकिंग सोडा घातलेलो आहे। आणि सोबतच 2 चमचे साधा रूम टेम्परेचरवरचं दूध घातलेलं आणि आता व्यवस्थित परत फेटून घ्यायचा। थोडासा असा घट्टसर वाटला म्हणून मी फक्त 2 चमचे दूध घातलेला, जास्त नाही, जर वाटला तरच घालायचं आहे। आता परत व्यवस्थित फेटून घ्यायचं। मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको। सोबतच बेल आयकॉनवरती पण क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल। आता आपलं बेट करून झालेलं, आता याच्यामध्ये आपण घालूया फ्रूट क्रश। तर हे मी पायनॅपलचं फ्रूट क्रश घेतलेलं आहे, पायनॅपल फ्लेवरचं। तर तुमच्याकडे कुठलं क्रश वगैरे असतात तो घालून घ्यावा। मँगो असतात, स्ट्रॉबेरी असतात, जो आवडतो तुमका क्रश असतात। मार्केटमध्ये अशा क्रशच्या बॉटल इझिली मिळतात, ते तुम्ही घेऊ शकता। आणि यामध्ये आता मी इमल्शन घालते, अर्धा चमचा इमल्शन घालते। कारण ह्या इमल्शनमुळे आपण काय इसेन्स घालूची गरज नाही आणि कलरही दोन्ही एकत्र असतात इमल्शनमध्ये, म्हणून मी हा
इमल्शन घातलेलं आहात, तर तुमच्याकडे इमल्शन नसेल आता तुम्ही पायनॅपल इसेन्स आणि मग थोडंसं पिवळं कलर 2-3 ड्रॉप पिवळं कलर घाला. अर्धा चमचा पायनॅपल इसेन्स आणि पिवळं कलर घाला आणि केक बनवू शकता. तुम्ही आता परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एका डायरेक्शनमध्ये असं मिक्स करून घ्यावायचं आहे. आणि आता हे केकचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या साईड का मी गॅसवर पातेला गरम करून घेतलेला 5 मिनटं अगदी कमी गॅसवरती बेक करून प्रीहीट करून घ्यावायचं आहे. आणि एक केक टीन का मी बटर पेपर लावून घेतलेलो आणि त्यामध्ये आता हे बॅटर घालून घेऊया. आता बटर पेपर नसतं तर तुम्ही मग बटरने केक टीन का ग्रीस करून घ्यावा आणि वरून थोडंसं मैदा डस्ट करा, म्हणजेही तुमचं केक बेक होईल. तर बटर पेपरमुळे कसा केक काढू एकदम सोपं होता, म्हणून मी बटर पेपर लावून घेतलेला आहे. 2-3 वेळा असा टॅप करून आपण केक बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. हे पातेला मोठा जरा घ्यावायचा आणि त्या बेक करून चांगला प्रीहीट करून घ्यावायचा. आधी बिना ओव्हनचं पण हे छान असं केक तयार होतात. हे का बेक करू एकदम कमी गॅसवरती 30 ते 40 मिनटं ठेवायचा. मध्ये अजिबात टच करायचा नाही आहे. आता 35 मिनटानंतर आपण चेक करून बघूया. बघा केक का कलर पण छान येलेलं आणि असं वाटतं की केक आपलं बेक झालेलं. तर चेक करून बघूया. तर त्यासाठी टूथपिक किंवा मग अशी सुरी वगैरे घ्यावायची आणि ती आतमध्ये असं घालून बघायचं. जर क्लीन निघाली तर आपलं केक तयार झालेलं आहे. तर बघा आपलं केक तयार झालेलं. जर थोडंसं मिश्रण जर चिकटला तर परत 2-3 मिनटं तुम्ही बेक करून घ्यावा. आता हे केक पूर्णपणे थंड करून घेऊया आणि नंतरच पीस कट करूचे. तोपर्यंत अजिबात त्याला कट नाही करायचा, नाही तर चुरो होईल कट करताना. म्हणून अगदी परफेक्ट असं स्लाईस हवे असलं तर पूर्णपणे थंड करून घ्यावायचा. तर मी थंड करून केक टीनमधून आपण केक काढून घेतलेलो हा. त्याचे पीसेस कट करूया. तर पीसेस तुमका जे आवडीचे हवे असतील तसे छोटे मोठे म्हणजे पातळ किंवा जाड तसे तुम्ही कट करा. तर हे मी थोडेसे मीडियम साईजचे असे पीसेस कट करतो आहे. ते बड्डे पार्टी वगैरे असतात किंवा काय तुमच्याकडे कुठला पार्टीज असतात त्यावेळेस तुम्ही हे स्लाईस केक नक्की बनवा. सगळ्यांना आवडत तेवढं मस्त असं बघा स्लाईस केक आपण घरीच बनवलेलो आणि बनवू पण किती सोपं, अगदी सहज सोप्या पद्धतीने कसं बनवूचं ते मी तुमका सांगितलेलं आहे. नवीन कोण बनवीत असेल ना तो पण सोप्या अगदी सहज बनवी तेवढं हे सोपं केक हा. असं वाटतं की बेकरीतले केक बघून की आपणाक नाही जमवायचे, पण अगदी सहज जमतील. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा विसरू नको की तुमका हे स्लाईस केक कसं वाटलं. याआधी पण माझ्या चॅनलवरती अय्यंगार बेकरी स्टाईल मावा केक हा बनवलेलं. बिना माव्याचं मावा केक कसं बनवायचं ते पण मी सांगितलेलं आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि नक्की बनवा हे स्लाईस केक आणि एन्जॉय करा अगदी मस्तपैकी या न्यू इयर किंवा क्रिसमसमध्ये. आणि असे छान छान रेसिपी मी अजून तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.